या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत बेन्स होम स्टुडिओ, अ कंप्लीट सोल्युशन फॉर युअर फर्निशिंग नीड्स। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शक्तीचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या देवीचा उत्सव म्हणजे नवरात्रोत्सव। आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालीय। घरोघरी आज घटस्थापना केली जाते। या नवरात्रोत्सवानिमित्त आम्ही गोवन वार्ता लाईव्हच्या माध्यमातून याच देवीचं प्रतीक असलेल्या काही कर्तृत्ववान स्त्रिया तुमच्या भेटीला घेऊन आलोत। पहिला दिवस शैलपुत्री देवीचा। या देवीला नमस्कार करून आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया। आजच्या या पहिल्या दिवशी आपल्या स्टुडिओमध्ये दोन अशा व्यक्ती उपस्थित आहेत ज्यांच्याविषयी सांगायचं झाल्यास मी अनवट वाटेवरच्या वाटसरू असंच म्हणेन। आमची पहिली पाहुणी कधीही शाळेत गेली नाही, तरीही मराठी, कोकणी, हिंदी, इंग्रजी साहित्य वाचते, पुस्तकं लिहिते, कविता करते, छान छान चित्र काढते, सुंदर गाते, नृत्य करते आणि शॉर्ट फिल्म्सही बनवते। वयाच्या 5व्या वर्षापासून तिने आपली कविता गुणगुणायला सुरुवात केली। निसर्गाच्या कुशीत वसलेल्या, सह्याद्रीच्या रांगांनी वेढलेल्या आणि वनप्रदेशाने व्यापलेल्या केरी गावात ती राहते। निसर्गाच्या सहवासाचा मनमुराद आस्वाद घेते, पानाफुलांशी, झाडांशी बोलते, फुलपाखरांचे रंग निहाळते, आकाशात दाटून येणाऱ्या मेघांचं कोसळणं तिला प्रसन्न करतं। थोडक्यात सांगायचं तर स्वच्छंदपणे आणि दर्जेदार जीवन ती जगते। आजची आपली दुसरी पाहुणी ही हाडाची कार्यकर्ती, समाजशास्त्रातील संशोधक आहे। आपले गुरु सर राजेंद्र केरकरांच्या पावलावर पाऊल ठेवून ती पुढे चालली आहे। पर्यावरण, लोककला, गोव्याचा वारसा जपण्यासोबतच शिक्षिका म्हणून विद्यार्थी घडवण्याचं काम ती नेटानं करते। तर आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओत आहेत समृद्धी केरकर आणि शुभदाचारी। तर शुभदा आणि समृद्धी, तुमचं गोवन वार्ता लाईव्हच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत। धन्यवाद। पहिला प्रश्न मला समृद्धी तुला विचारायला आवडेल। आत्ताच मी जशी तुझी ओळख करून दिली, तू कधीही शाळेत गेली नाहीस, किंवा किंबहुना आपण थोडक्यात असं म्हणूया की बिनभिंतीच्या शाळेत तू शिकली आहेस, पण अशा वेळी तू लहान असताना रोज शाळेत जाणारी मुलं पाहिली असतील किंवा अजूनही बघतेस, तर तुला शाळेत जावंसं किंवा आपण शाळेत गेले नाही याचं वाईट वाटत नाही का किंवा दुःख होत नाही का? खरं तर मला तसं कधीच वाटलं नाही, पण जेव्हा मी लहान होते त्यावेळी माझी जी भावंडं होती सगळीजणं शाळेत जायची, तर मला त्यांनी असं ती मला मुद्दामून सांगायची की शाळेत त्यांना कंटाळा येतो, तुझं लाईफ किती मस्त आहे, तुला तुला पाहिजे ते करता येतं, तुझे सारे छंद जोपासता येतात, तर आम्हाला तसं मिळत नाही, आम्हाला फक्त अभ्यास करावा लागतो। तर अनेक जण मला हेच विचारतात की तुला कधी असे म्हणजे मुलांनी कधी सांगितलं नाही की तू शाळेत गेली असते तर तुला एन्जॉय करता आलं असतं, जास्त मित्रमैत्रिणी भेटले असते,
तर मला तरी त्यावेळी असं कोणीच सांगितलं नाही. माझ्यासोबत जी मुलं होती, माझे कजन्स होते आणि अशी जी मित्रमंडळी मला मिळाली त्यावेळी, तर त्यांचं असंच असायचं की तुझं आयुष्य खूप चांगलं आहे, तुला सगळं तुला पाहिजे तसं करता येतं, तुला फिरता येतं, आम्हाला पण असंच पाहिजे होतं. तर जेव्हा मी मोठी होत गेले तेव्हा आता मला काही मित्रमैत्रिणी भेटतात, त्यांना आवडतं काही जणांना शाळेत जायला, पण मला आता माझे मी जे काय आयुष्य जगते आहे, मला काय करायचं आहे त्याची मला जाणीव आलेली आहे, त्यामुळे मला तसं अजिबात नाही वाटत. तू लहानपणापासून जे केलं आहेस ते, हा आपल्याला दुःख नाही आपण शाळेत गेले नाही, आपल्याला जे आपल्यासाठी जे योग्य होतं तेच मिळालं. हो. दुसरा प्रश्न शुभदा मला तुला विचारायला आवडेल की पर्यावरण प्रेमी राजेंद्र केरकर सरांची विद्यार्थिनी, त्यांच्या सोबत काम करणारी त्यांची सहाय्यक अशी ओळख, ही ओळख म्हणजे बरेच जण तुला या याने ओळखतात, पण खरी शुभदा ही शुभदा कुठून आली, राजेंद्र केरकर सरांची विद्यार्थिनी कशी झाली, त्यांच्या घरात कशी पोहोचली, याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आज जी ओळख झाली आहे, शुभदा चारी नावाची जी ओळख झाली आहे, त्याचा प्रवास जरा वेगळाच आहे आणि कधी विचारसुद्धा केला नव्हता की असा प्रवास असेल. 10वीची परीक्षा मी दिली आणि काहीतरी आमच्या घरचं कौटुंबिक कार्यक्रम होता, म्हणून मी काकाच्या घरी होते. 10वीचा रिझल्ट झाला तो पण मी नाही बघितला, वडिलांनी मला सांगितलं की तुझा रिझल्ट झाला. आणि त्याच्यानंतर मग कसं झालं की नंतर हाय सेकंडरी करायची, उच्च माध्यमिक मध्ये शिकायचं आहे, 12वी करायची आहे. आणि एक स्वप्न होतं की नंतर मोठं होऊन मी एक शिक्षिका होणार आणि माझ्या नावाच्या समोर डॉक्टर शुभदाचारी असेल म्हणून. पण ते डॉक्टर करण्याचा विचार आता मी सोडून दिला आहे, कारण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काम करताना मला अजूनही दिवस आठवत आहे, 10 जून 2002 हा माझा शाळेचा पहिला दिवस होता आणि त्याच दिवशी माझं ॲडमिशन झालं आणि आमचा वर्ग एकदम खाली होता आणि एक मरून कलरचा असा तपकिरी रंगाचा शर्ट घातलेला माणूस, आउटशर्ट केलेला आणि काळी पॅन्ट घालून असा वर खाली जाताना बघितलेला. पण नंतर मी विचार केला की हा माणूस माझ्या वर्गामध्ये का आला आहे, तर ते नंतर समजलं की हे राजेंद्र केरकर सर आहेत आणि ते आम्हाला इतिहास आणि समाजशास्त्र हा विषय शिकवणार. पण मी समाजशास्त्र घेतलं नव्हतं आणि पण सरांचं असं वर्गामध्ये शिकवणं आणि त्याच्यामुळे काय झालं की इतिहास हा विषय आवडत होता, पण त्यांच्यामुळे काय झालं की इतिहास या विषयामध्ये जरा जास्त आवड निर्माण झाली. ते होता होता मग लोकसंस्कृतीचा जरा लळा लागत गेला आणि त्याच्यानंतर मग काय झालं की त्याच्याचबरोबर पर्यावरणाचं पण थोडं काम समजायला लागलं, ते काहीतरी वेगळंच असं वाटायला लागलं. त्याच्यामुळे कसं सरांच्या सहवासामध्ये जास्त राहणं झालं. त्याचबरोबर मला तिथं मराठी शिक्षिका भेटल्या, त्या त्यांच्याच मिसेस आहेत, बायको आहे त्यांची, पौर्णिमा केरकर, त्या तिथे मराठी शिकवायच्या. त्याच्यामुळे कसं लोकगीतं हे समजायला लागलं. आणि झालं काय की त्यावर्षीच मी आता जर तुम्ही तिराळी धरण प्रकल्पाचं जर नाव ऐकलं असेल तर माझा गाव त्या गावांपैकी एक, पाटीये हा माझा मूळचा गाव. आणि त्यावेळी समजलं की म्हणजे ते ती गावं उठताना जसं समजलं की तिथे इतिहासाचा असा भला मोठा खजाना आहे आणि त्याचा शोध सरांना लागला. आणि मला हे खूप उशिराने समजलं की माझ्या गावालासुद्धा इतिहासाचं म्हणजे असं एक म्हणजे काहीतरी एक देणगी आहे. आणि त्याच्यातनं मग हळूहळू ते जे वेगवेगळ्या गोष्टी सांगत गेले ते मग आत्मसात करत गेले. आणि हाय सेकंडरीचा कालखंड असा होता की त्या कालखंडामध्ये स्टेज मिळाली, व्यासपीठावरती जाता आलं, वर्गामध्ये बोलता आलं, मग वेगवेगळे कॅम्प्स झाले, शिबिरं झाली, त्याच्यामध्ये NSS कॅम्प होता, मग त्या शिबिरांमध्ये वेगवेगळं भाग घेणं झालं, व्यासपीठावर उभं राहून बोलणं सुरू झालं. आणि कदाचित असेल सरांना म्हणजे माझ्यामध्ये काय दिसलं असेल काय माहिती, माझी 12वी संपली आणि जरा घरची परिस्थिती जरा वेगळी अशी होती फायनान्शियली, त्याच्यामुळे मी ठरवले की महाराष्ट्रात दोडामार्गलाच शिक्षण घ्यायचं. माझं घर दोडामार्गला, तर दोडामार्गलाच शिक्षण घ्यायचं असं ठरवलं. पण मग सरांनीच म्हटलं की नको, तू गोव्यातच ये, काहीतरी वेगळे मार्ग भेटतील तुला.
आणि फर्स्ट इयरचं वर्ष झालं आणि फर्स्ट इयरच्या एंडच्या एक्झामला, शेवटच्या एक्झामला, कारण तोपर्यंत मी स्टेजवर चढत होते, बोलत होते, युवा साहित्य संमेलनांमध्ये भाग घेत होते, त्याच्यामुळे बोलण्याची जी कला होती ती आत्मसात होत गेली. आणि त्याच्यामुळे मला आजही आठवते, सतीश सोनक सरांची आठवण होते, त्यांनी मला बघितलं आणि तू चांगली बोलतेस, पुढं तुझ्यामध्ये खूप हे बदल होऊ शकतात, तू चांगल्यापैकी होऊ शकतेस. आणि त्याच्यानंतर मग एका संस्थेने मला विचारलं की तू आम्हाला जॉईन होशील का, आणि तेव्हा माझी परीक्षा सुरू होती फायनलची, फर्स्ट इयरची. आणि डोक्यामध्ये काय विचार आला काय माहिती, मी त्यांना नाही म्हटलं, 4 दिवस थांबा, माझी परीक्षा आहे. आणि कंटिन्युअस खरंच पेपर होते, एक सलग 4 पेपर होते. आणि त्याच्यानंतर मग मी जस्ट म्हणजे असं सरांना आहे पेपर संपवला आणि सरांना येऊन म्हटलं अशी अशी अमकी अमकी संस्था आहे, मला विचारतायत की तू मला जॉईन होशील का, आम्हाला जॉईन होशील का. तर मग सरांनी कदाचित माझ्यासाठी विचार केला, कारण तेव्हा त्यांना एक ब्रागांस परेरा जी असोसिएशन आहे लिस्बनला, त्यांचा एक प्रोजेक्ट मिळालेला प्रकल्प की धनगर गवळीज ऑफ गोवा याच्यावरती काम करायचं, आणि ते मुख्य रिसर्चर होते आणि त्यांच्यासाठी 2 असिस्टंट ते ठेवू शकत होते. सो एक असिस्टंट होता चंद्रकांत शिंदे, तो त्यांना ऑलरेडी काम करत होता, आणि दुसरा त्यांना पाहिजे होता असिस्टंट, आणि ते काम त्यांनी माझ्याकडे दिलं. म्हणजे मला म्हणायला लागले बघ, निर्णय सर्वतोपरी तुझा आहे, काय करणार, मी तुझ्यासाठी हे विचार केलेलं की तू मला असिस्ट करणार का. याच्यामध्ये असं होईल की अर्न अँड लर्न जी प्रक्रिया असते, म्हणजे तू शिकूही शकतेस आणि स्वतः कमवूही शकतेस, मग तुला वडिलांना त्रास द्यायची गरज नाही. आणि तो थॉट डोक्यामध्ये गेला, ते अर्न अँड लर्न नंतर राहूनच गेलं, म्हणजे ते केलंच, पण त्या अर्न अँड लर्नपेक्षा मी कितीतरी जास्त गोष्टी शिकत गेले, कारण ते नेऊन मला आणि चंद्रकांतला धनगर पाड्यांवरती सोडायचे. मग काय व्हायचं, धनगर पाड्यांवरती दिवसभर लोक नसायचे कोणी, कारण गुरांबरोबर जंगलात जायचे, आणि त्याच्यामुळे त्यांना भेटायचं असेल तर संध्याकाळीच भेटायचं. मग आम्हा दोघांनाही कामं वाटून दिलेली, एक काम होतं की स्टॅटिस्टिक करायचं, म्हणजे किती घरं आहेत, शिकणारी किती माणसं आहेत, हे सगळं चंद्रकांत बघायचं. आणि त्याच्यानंतर जे लोकगीतं म्हणा, लोकसंकेत म्हणा, काही म्हणी आहेत तर त्या म्हणी, हे सगळ्यांचा संचय मी करायचा. मग ते वॉकमॅन होतं, आता काय आपण मोबाईलवर ते रेकॉर्ड करतो, त्यावेळी ते वॉकमॅन होतं, त्याच्यामध्ये कॅसेट्स घालायचे, मग रात्री रात्रभर त्यांच्यासमोर बरोबर बसून ते रेकॉर्ड करायचं, आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मिळेल ती बसने यायचं, मग ते जागरण झालेलं असेल तर ते असं संपूर्ण टाकायचं, आणि त्याच्यानंतर मग रात्री जे वॉकमॅनवरती रेकॉर्ड केलेलं असायचं ते मग ऐकायचं आणि ती गाणी सगळी लिहून काढायची. याच्यातनं मग हा प्रवास सुरू झाला. आणि म्हणतात ना साईड बाय साईड म्हणतात, तसं वर्तमानपत्रामध्ये पण लिखाण सुरू झालं आणि ते हाय सेकंडरीपासूनच सुरू झालं. पुढचा प्रश्न मला समृद्धी तुला विचारायला आवडेल. तर तू लहान असल्यापासून तुझ्या बाबांसोबत जंगलात जातेस, पण अशी कधी भीती वाटली नाही का आपण एवढ्या दाट जंगलात जातो, तिथे जंगली जनावरं असतील, काही असा एखादा प्रसंग ओढवला, जंगली जनावर आलं काय होईल? खरं तर असे प्रसंग अनेक असतील, पण भीती अशी मनात कधी नव्हती जनावरांबद्दल. नेहमी तसे आपलेपणा, एक ते मला मित्र असे वाटायचे पूर्वीपासून. फक्त आमच्या घरात मी बघितलं की माझ्या बाबांना वगैरे ह्या निसर्गाची, तुम्हाला माहितच असेल की त्यांना खूप आवड आहे निसर्गाची पूर्वीपासून, तर मी अगदी लहान होते तेव्हापासून ते मला आपल्यासोबत जंगलात घेऊन जातात. असेच पूर्वीपासून जंगलाशी आमचं नातं आहे आणि ते असल्यामुळे मला अशी भीती अशी वाटली नाही. आणि आमच्या असे आजूबाजूच्या आजी वगैरे कधी कधी असे सहज म्हणायच्या की तुला भाऊ नाही आहे, तुला बहिणी, तू एकटीच, तर तेव्हा मला बाबा भिंतीवरचा नागोबा दाखवून म्हणायचे की हा तुझा भाऊ आहे ना. मग अजूनही अशी जनावरांना किंवा अजून कोणा, हे तुझे मित्र आहेत, हे तुझे भाऊ आहेत, तर असंच सांगत राहायचे बाबा वगैरे. तर तेव्हापासूनच मनातली माझी अशी भीती वगैरे कधीच वाटली नाही मला त्यांची, पण असे खूप अनुभव आले आहेत ज्यावेळी काहीस असं भीतीदायक वातावरण तयार झालेलं आहे. असा एखादा अनुभव सांगशील का? आणि आम्ही जंगलात वगैरे जातो रात्री अपरात्री, आणि खास करून असेच वाघ वगैरे दिसेल अशीच आम्ही अपेक्षा करून जात असतो. रात्रीचे कधीही जातो, तिथे जवळच चोरला घाट आहे तर तिथेही आम्ही जातो. आम्हाला बिबट्या वगैरे असं रस्त्यावरती दिसला तर खूप आनंद होतो. तर एकदा
एक माझ्या आयुष्यातला एक सर्वात अविस्मरणीय असा अनुभव म्हणजे जंगलातला. तर एकदा मी लहान होतो तेव्हा त्यावेळी, आणि सगळी भावंडं मिळून आम्ही, काही भावंडं होती माझ्यासोबत, आणि बाबा आम्हाला घेऊन सड्यावर गेले होते चोरलाच्या. तर तिकडे सारासा मोठा पठार आहे तो, आणि बाजूने जंगल आहे, तिथे कोणी माणसं वगैरे फिरकत नाही जास्त. तर आमचा असा प्लॅन होता की तिथे बसून काहीतरी खायला वगैरे करायचं मस्त आणि एन्जॉय करायचं. तर जेव्हा आम्ही तिथे एंटर झालो तेव्हा बाबाने आम्हाला आधीच सांगून ठेवलं की इथे अस्वलांचा वगैरे खूप संचार असतो आणि गवारेडे वगैरे अनेक असतात, त्यामुळे तुम्ही सांभाळून राहा म्हणून सांगितलं. तर सगळे आम्ही मुलं मुलं होतो आणि त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली, म्हणजे भीती वाटली तिथे. पण काही वेळाने ती भीती निघून गेली आणि आम्ही तिथे उतरलो वगैरे, आणि तिथे सगळं मोकळं वातावरण बघितलं, खूप छान वाटलं. आणि तो सीझन होता तो म्हणजे ती भेडसा म्हणून मिळतात जांभळासारखी जंगलात, तर आम्हाला ती गोळा करायची होती. आणि तो शेवाळ असतो झाडांवरती आलेला, तर त्यापासून उशी वगैरे बनवता येतात, तर आम्हाला तो गोळा करायचा होता. त्यामुळे आम्ही सांगितलं बाबाला की आम्ही काही वेळ गोळा करतो. तर बाबाने आम्हाला आधीच सांगून ठेवलेलं की जास्त जवळ जास्त दूर जाऊ नका, आपल्या म्हणजे आसपासच राहा म्हणून सांगितलेलं. आणि आम्ही हो जाणार नाही म्हणून गेलो सांगून, आणि असं करता करता आम्ही हरवूनच गेलो, म्हणजे आमच्या हो. आणि आम्ही गोळा करत राहिलो ती भेडसा आणि शेवाळ वगैरे, तो गोळा करत होतो एकमेकांशी गप्पा गोष्टी करत होतो हो. आणि असेच म्हणजे एकमेकांना चिडवायचं वगैरे, तर काही जण म्हणायचे की आता गवारेडा आला, तर सर आम्ही उगाच असे कल्पना करायचो, कोणीतरी याच्यामध्येच घाबरवायचा की आला अस्वल आलं वगैरे. तर असेच सगळ्या गप्पा गोष्टी रंगल्या होत्या आणि आम्हाला समजलंच नाही की आम्ही कधीच खूप दूर जाऊन पोहोचलो, आम्हाला काहीच समजलं नाही. आम्ही आमच्याच विश्वात मग्न होतो. आणि अगदी तेवढ्यातच मी मागे वळून बघितलं तर मला असं एक खूप समका धूर दिसायला लागली, खूप सारखा धूर असा मागून आमच्या येतो असं वाटलं. आणि त्याच्यामधून चार पाय दिसले, तर मला काही वेळ लागला समजायला, पण नंतर मला समजलं की तो एक गवारेडा होता. तर मी मोठ्याने ओरडले, सांगितलं त्यांना गवारेडा धावतोय आमच्या मागे. तर तो आमच्या मागे धावत होता का आम्हाला माहीत नाही, पण त्या क्षणा त्यांना खरं वाटलं नाही पूर्वी, म्हणजे त्यांना वाटलं की असंच मस्करी करतेस. पण जेव्हा त्याने स्वतः बघितलं तेव्हा आम्ही सगळेजण घाबरलं आणि त्या क्षणी काय करावं ते सुचलं नाही. तर आम्ही सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात धरले आणि आम्ही परतीच्या वाटेकडे धावत राहिलो. तर धावता धावता आम्हाला समजलं की आम्ही किती दूर आलो होतो ते. आणि लवकरच मग गाडीकडे पोहोचलो धावून धावून, आणि बाबाला सांगायला गेले मी की गवारेडा असा प्रसंग सांगायला गेले. तर कुणी अजून कोणी असलं तर घाबरलं वगैरे असतं, पण इथे आमचे बाकीची सगळी घाबरलीच. पण बाबा म्हणाले कुठे आहे तो गवारेडा, आपल्यालाही दाखव, आम्ही फोटो काढूया त्याचा म्हणून. मग पुन्हा आम्ही गाडीत बसलो आणि पुन्हा त्या तिथे आम्ही गेलो, आणि तिथे तो गवारेडा आम्हाला फोटो काढायला मिळाला नाही, म्हणजे आतमध्ये गेला होता. आणि पण तो प्रसंग आजही तुझ्या हो एकदम स्पष्ट आठवणीत आहे हो. आणि तिथेच आम्हाला दुसऱ्या अजून एक म्हणजे वाघाचा डरकाळीचा आवाज आला, तो खूप अविस्मरणीय होता क्षण, कधीच विसरणार नाही. ओके, पुढचा प्रश्न मला शुभदा तुला विचारायला आवडेल. तू आता पर्यावरण, लोककला, गोव्याचा वारसा या सगळ्या गोष्टी जपण्यासोबतच तू टीचिंग फील्डमध्ये आहेस, तिथे तू तुझं काम करतेस, तर ह्या सगळ्यातला समतोल कसा तू साधतेस? समतोल हा जर काही करायचं असेल ना तर समतोल राखणं खूप गरजेचं असतं, नाही तर मग होत नाही. आता कसं आहे की लोकवेद हे कसं आहे की लोकवेद म्हण किंवा गीता आहे किंवा पर्यावरण आहे, हे कसं आहे हे मला आवडतं, मला स्वतःला आवडतं. आणि त्याच्यामुळे कसं आलं ती हे हा जो वारसा आहे आपल्याला, म्हणजे लोकगीतांचा वारसा म्हण किंवा जे हे जे आपलं ज्ञान आहे, म्हणजे आपण एखादी गोष्ट का करू नये, माटोळी कशी बांधावी, मग एखादी जर मासे पकडण्याची वेगवेगळ्या कशा पद्धती आहेत अगोदरच्या कालखंड, आता आपण काय वेगवेगळी मशीनं वगैरे वापरतो, बार्जीस असतात, असे वेगवेगळे गोष्टी आहेत. मग आता आपल्याला जात्यावरचं पीठ कसं दळावं, कारण ते दोन दगडांवरती तो आपण समन्वय साधून ते
दळावं लागतं. बरोबर. आणि आता असं प्रूव झालंय की त्या पीठामध्ये हे असतं, जैव संपदा खूप असते, म्हणजे जे आपल्याला न्यूट्रिशन हवंय ते असतं, जे आपल्याला बाजारातल्या पीठामध्ये मध्ये वगैरे मिळत नाही. मग एक एकदा विचार करणं होतं की पूर्वीच्या बायका ते जात्यावर जर दळायच्या आणि त्याच्याबरोबरच ते त्या गायच्या, मग का गायच्या, तर त्यांचे जे कष्ट होते दळतानाचे ते कमी करण्यासाठी मग गाणं यायचं, आपोआपच येतं, जात्यावर बसल्यानंतर ओवी सुचते असं म्हणतात. तर तसं म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या परंपरेने आलेल्या आहेत, त्या काळाच्या ओघात कुठेतरी विस्मृतीमध्ये जात आहेत. हे मला म्हणजे माझ्या शिक्षकांबरोबर राहून किंवा मार्गदर्शकांबरोबर राहून किंवा त्या वेगवेगळ्या पाड्यांवरती फिरून या वेगवेगळ्या ज्या जी जाणती लोक जे आहेत त्यांना भेटून असं समजल्यानंतर असं वाटलं की हे कुठेतरी राखून ठेवलं पाहिजे. आज म्हणजे वर्गामध्ये एक शिक्षिका म्हणून काम करताना, प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करताना माझ्यासमोर मुलं असतात ती एक कोवळ्या वयाची असतात आणि या वयामध्ये जर त्यांना दिलं काहीतरी आपण लोकसंकेतातलं तर मग ते घेऊन जातील. आता तुम्ही एखादी गोष्ट बघितली जी लोकवेदामध्ये आहे त्याला आपण काय म्हणतो, ते जुनं देते सोडून द्या म्हणून येतो, पण त्याच्यामागे पण विज्ञान आहे. हे जेव्हा आम्ही मुलांमध्ये कुठंतरी रुजवणार त्यावेळी मुलांना समजेल की बाबा आपले जे जुने जाणते लोक होते, जे अशिक्षित होते, कदाचित एक वेळ अशिक्षित होते पण ते विपुल प्रमाणात शिकलेले होते, त्यांना सभोवतालचं ज्ञान होतं. आणि हे मला जेव्हा समजायला लागलं की मी ह्या गोष्टी माझ्या मुलांना देऊ शकते. आता एक अशी फुगडी आहे, मला आता शब्द नाही आठवत, अशी एक फुगडी आहे, फुगडीमध्ये वेगवेगळे प्रकार आहे, त्या फुगडीमध्ये आता आपला जो कदंब पठार आहे तिथे आता तो बायपास रस्ता झालाय, त्या कदंब पठाराला म्हणजे तांबडी सुर्लाच्या मंदिराकडनं कदंब पठाराकडे येण्यासाठी एक गीत आहे, त्या गीतामध्ये तो जो लपलेला जो रस्ता आहे शॉर्टकट रस्ता म्हणा त्याचं वर्णन आपल्याला मिळतं ह्या फुगडीमध्ये. म्हणजे हे झालं, हे जर मी फुगडी शिकवली मुलांना तर मग त्याच्यातनं मग त्यांना समजेल की याच्यामध्ये पण सायन्स आहे ना. हे जर मला माझं शिक्षकी पेशा सांभाळायचं असेल तर आणि माझी जी आवड आहे म्हणा पर्यावरण म्हणा किंवा लोकसाहित्य म्हणा किंवा भ्रमंती म्हणा हे मला माझ्या शिक्षणामध्ये माझ्या शिक्षकी पेशामध्ये आणलं पाहिजे, मला ते मुलांना दिलं पाहिजे, तरच तो समन्वय साधेल आणि मग ते सगळं समतोल करणं सोपं होईल असं मला वाटतं. खूप छान. पुढचा प्रश्न मला समृद्धी तुला विचारायचा आहे. तू आता अगदी लहान असल्यापासून सुरुवातीला तू मुलांसाठी जी वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित होणारी विशेष पुरवणी असायची त्यातून तू लिहायला सुरुवात केलीस, मग हळूहळू आता तू जी महिलांसाठी पुरवणी असेल किंवा जनरल ज्या पुरवण्या येत असतील त्यातून तू लिहितेस. सो छोट्या समृद्धीच्या लिखाणाचा प्रवास तो आतापर्यंत डेव्हलप झाला आहे भरपूर, आम्ही तो सगळ्यांनीच पाहिला आहे, तर त्या ह्याच्याविषयी तू काय सांगशील? मी अगदी लहानपणापासूनच लिहायचे, म्हणजे वर्तमानपत्रासाठी लिहिण्याच्या अगोदर सुद्धा मला अशी डायरी वगैरे ठेवायला खूप लिहायला आवड होती. तर त्यामुळे मी आता एखाद्या जीवाचे वगैरे निरीक्षण केले, एखाद्या मुंगीचे निरीक्षण केले तर मला काय वाटलं किंवा माझ्या कल्पना त्यांना जोडून मला लिहायला आवडायचं, त्यामुळे पूर्वीपासून एक डायरी होती माझ्याकडे. आणि जेव्हा मला लिहिता येत नसे तेव्हा मी काही ना काहीतरी अशी सतत बोलत असायचे. आता लहान मुलं आता मी बघितले बोलत असतात काही ना काहीतरी, तर माझी ती माझं तर बोलणं असायचं ना ती आईला वगैरे माझ्या कवितेसारखेच वाटायचं, तर तिला त्याच्यामध्ये काहीतरी विलक्षण वाटायचं. मग आई माझ्या मागे मागे येऊन ते सगळं लिहून घ्यायचं, म्हणजे बोबडे बोलसुद्धा लिहून घ्यायचे, म्हणजे तिला त्याच्यातच कविता सापडत गेली. आणि जेव्हा मला लिहायला येऊ लागलं तेव्हा मी डायरीमध्ये लिहू लागले स्वतःहून. तर कधी अचानक रात्री झोपेतसुद्धा मला रात्रीची झोप जास्त लवकर येतच नाही, त्यामुळे कधी कविता वगैरे सुचली तर मी उठून ती लिहत असे, तेवढं म्हणजे आवड होती. आणि नंतर मग वर्तमानपत्रासाठी लिहायला लागले तर तसेच फक्त शब्दांची लिमिट असायची आणि तेच सहज म्हणजे जे माझे अनुभव होते तेच मी लिहित गेले. आणि नंतर नंतर जेव्हा पुढे लिहित गेले मी न्यूजपेपरसाठी तर तेव्हा मला मुद्दामहून काही माणसं अशी म्हणजे जी माणसं लेखक आहे स्वतः किंवा ज्यांना जास्त माहिती आहे जाणकार आहेत त्या क्षेत्रातले तर ते सुद्धा मला फोन करून मुद्दाम कळवायचे, कौतुक करायचे
तर या सगळ्यांनी मला खूप प्रोत्साहन मिळत गेलं आणि लहान मुलंसुद्धा अनेकदा असे म्हणजे मिळाले तर सांगायचे तू समृद्धी ताई ना म्हणजे आम्ही तुझे लेग वगैरे वाचतो कट करून म्हणजे त्यांच्या आई बाबा सांगायचे की तुझे आर्टिकल्स वगैरे कट करून त्याने डायरीत ठेवलेत आणि त्याला जे आवडतं तर हे सगळे उत्स्फूर्त प्रतिसाद असायचे किंवा काही वृद्ध माणसंसुद्धा म्हणजे खूप आजोबांसारखी माणसंसुद्धा मला फोन करून म्हणजे अनोळखी माणसंसुद्धा फोन करून कळवायची एकदा तर एका बाईने तर असं सांगितलं मी आत्महत्येबद्दल लिहिला होता एक लेख तर एकदा एक बाईने फोन करून म्हणजे खूप इमोशनल बोलली आणि रडायला वगैरे लागली म्हणजे तू आज माझं आयुष्य वगैरे वाचवलं असं म्हणजे सांगितलं तिने कारण तुझ्या लेखनामध्ये आम्हाला प्रेरणा मिळाली खूप मलाही डिप्रेसिंग असे थॉट्स येत होते तर हे सगळे त्यांच्यासाठी सहज म्हणून त्यांनी बोललेले जे वाक्य असतात ते मनाला खूप म्हणजे मनात राहतात आणि प्रोत्साहन देतात पुरस्कार वाटतो हाच हो हाच मोठा पुरस्कार वाटतो आणि सोमनाथ कुमारपंत सर असो किंवा संगम भोसले सर मुद्दामून फोन करून कळवतात आणि छोटे छोटे बारकावे सुद्धा लेखनातले म्हणजे सांगतात म्हणजे प्रत्येक हो जे आवडलेले प्रत्येक अजून सर्वात पुस्तके प्रकाशित झाली तर त्या पुस्तकाबद्दल सुद्धा म्हणजे प्रत्येक लेख वाचून सुद्धा असे प्रत्येक लेखाचं जास्तीत जास्त लेखांचं वर्णन करून मला फोन आले आहे त्यामुळे खूप खूप चांगलं वाटतं. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत बेन्स होम स्टुडिओ, अ कम्प्लीट सोल्युशन फॉर युअर फर्निशिंग नीड्स. शुभदा, तू आता लोकसंस्कृती संस्कृतीचं जतन व्हावं म्हणून धडपडतेस, सगळे करतेस, तर या प्रवासात तुला अनेक लोक भेटत असतील, अनेक तरुण तुझ्या वयाचे लोक, तरुण युवा असे भेटत असतील, तर ते लोकही असंच ही लोकसंस्कृती जपून राहावी, टिकून राहावी, पुढच्या पिढीला मिळावी यासाठी तुला त्यांच्यामध्ये आत्मीयता आहे, धडपड आहे, ती तळमळ आहे असं वाटतं का? हो, कारण काय झालंय की आता म्हणजे लोकसंस्कृती प्रती ना जागृती बऱ्या प्रमाणात झाली आहे असं मला वाटतंय आणि आता जी माझ्या वयाची जी युवा पिढी आहे ती म्हणजे अशी खूप काही नावं आहेत जी काम करत आहेत, फक्त काय की जे थोडं अभ्यास होणं गरजेचं आहे काही गोष्टींचं, म्हणजे म्हणजे मत मांडण्यापेक्षा की नाही हेच आहे असं म्हणण्यापेक्षा काही गोष्टींचा अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर मग ठाम प्रतिक्रिया द्यावी त्यांनी असं मला वाटतंय. कारण काय झालं की म्हणजे आम्ही म्हणजे लहान असताना त्यावेळी ही जी लोकसंस्कृतीतली गोष्टी म्हणा ज्या आपण काणी म्हणून लहान असताना ऐकलेल्या त्या सगळ्या गोष्टी आता म्हणजे आता कुठंतरी गायब झाल्यात, म्हणजे असं झालंय. आणि त्याच्यातनं मग कसं झालं की ही जी युवा पिढीकडे एक असं म्हणजे मधल्या कालखंडामध्ये मरगळ आली आणि ज्याला कुणाला फुगडी घालता येते, जो कोण ढाल्याच्या मांडावर जातो आणि तिथं ढालो गीतं वगैरे म्हणतो किंवा काहीतरी नऊवारी वगैरे नेसणं हे काही गावंढळपणाचं प्रतीक आहे असं मानलं जायचं. पण आपल्या गोव्यामध्ये पण असे काही अभ्यासक आहेत ज्यांनी ठरवलं की नाही आपली संस्कृती जतन झाली पाहिजे तर त्याला कुठंतरी परत पुनर्जीवित केलं पाहिजे आणि त्या पुनर्जीवित करण्याच्या प्रक्रियेतून आता युवा पिढी बऱ्यापैकी जागृत झाली आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा मला वाटतं की धनगर स्त्री हा जो प्रोजेक्ट होता मी एकटीनेच घेतलेला जो लोकसाहित्यावरचा होता आणि मराठी डिपार्टमेंटमध्ये आणि पण आता बघितलं आणि त्याच्या म्हणजे प्रत्येक वर्षी लोकसाहित्यावरती फक्त एकच प्रोजेक्ट प्रकल्प वगैरे व्हायचे असं मी बघितलेलं, नाहीतर मग तो म्हणजे वेगळे हे व्हायचे असं झालेलं. पण आता बघितलं तर लोकसाहित्यावरती वेगवेगळ्या लोकसाहित्य आणि निसर्ग यांची सांगड घालून अनेक प्रकल्प मुलं करतायत आणि त्यांना त्याच्यामध्ये वेगळे पण वाटतंय. आजची वेगवेगळी जी पथकं आहेत, कला सादर करणारी जी पथकं आहेत, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये युवा पिढी जास्त आहे. ढोल वाजवण्याची कला असेल म्हणजे ते आत्मसात करतायत. पण त्याच्याबरोबर काय झालंय की आता गोव्यामध्ये कला आणि संस्कृती खात्यातर्फे म्हणा म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांचा पण थोडा वाटा आहे, त्यांच्यातर्फे त्यांनी काय केलं वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या, घुमट अर्धी स्पर्धा म्हणा. सो घुमट वाजवण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि मुलांना समजलं. पण कसं व्हायचं की एक
घुमट वाजवताना मग ते त्याची जी त्याला जी कातडी लागते ती याची आपल्या घारी घोरपडीची, मग ती घोरपड कशा पद्धतीने वाचवली पाहिजे, मग ते जर वाचवलं पाहिजे तर मग त्याच्यावरती उपाय काय, पर्याय म्हणजे त्याला पर्याय देण्यासाठी, म्हणजे ती जर खराब झाली, कारण आपण शेड्यूल 1 प्रमाणे घोरपड मारता का माने, मग ती ते जर वाचलं पाहिजे तर पर्याय काय, तर मग ते बकरीच्या ह्याच्यापासून केलं. आणि हे शोधून काढणारे कोण तर युवकच आहेत. थोडक्यात युवा पिढी आपल्या मुळाकडे परत जात आहेत. आणि ज्या गोष्टी म्हणजे मी बघितल्यात की हल्लीच म्हणजे आपली कंदमुळं म्हणा, जी मधल्या कालखंडामध्ये हे खाणं म्हणजे काय अनहायजेनिक, हे काय एकदम मागासलेलं कसं, मग त्याच्यामध्ये वेगवेगळे जे फास्ट फूडचे प्रकार आहेत ते खाणं म्हणजे काहीतरी प्रतिष्ठेचा प्रश्न. आणि त्याच्यात जर आपण ते कराणे वगैरे खातो, मग कणग्या कंदमुळं असं जर खातोय तर मग ते काय गावंढळपणाचं लक्षण असं. पण आता त्यांना समजायला लागलं याच्यामध्ये पण वेगळं काहीतरी आहे. आणि त्याच्यामुळे लोक बऱ्यापैकी एक म्हणजे युवा पिढी आता बऱ्यापैकी ह्या गोष्टी समजून घ्यायला लागल्यात. आता नवीन लग्न झालेल्या पण ज्या मुली असतील किंवा मुलं असतील ते आपल्या घरामध्ये पाटा वरवंटा ठेवतायत, छोटं का होईना जातं घेत आहेत, मग त्यांना नको मिळू दे पण कधीतरी करतायत ना, मग त्यांना माहिती आहे घरामध्ये छोटीशी चूल असेल तर चूल पण वापरता येते. मग अशा मग आता मधल्या कालखंडामध्ये कोरोना आलं, मग कोरोनामुळे असं झालं की काय करणार, मग वेगवेगळे मार्ग शोधत गेली युवा पिढी. मग या कालखंडामध्ये बघितलं की असे वेगवेगळे चॅनल्स क्रिएट केले गेले, त्या चॅनल्समध्ये लोकसंस् म्हणजे खाद्यपदार्थांविषयी आपले जे गोवन खाद्यपदार्थ म्हणा, गोव्याचे खाद्यपदार्थ म्हणा किंवा पारंपरिक खाद्यपदार्थांविषयी चॅनल होत गेले. मग आम्ही पण असंच एक प्रयत्न केला आणि त्याच्यातनं मग असं वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या मुलींनी सांगितलं, मुलांनी सांगितलं की तुम्ही जो चॅनल सुरू केला आहे गोव्याची लोकधारा म्हणून यूट्यूबला, आम्हाला त्याच्यातनं चांगल्या गोष्टी समजत आहेत. फक्त मुलीच म्हणजे ही माझ्या पिढीतलीच नाही तर जाणते लोक ज्यांची वय 60-70 ते पण सांगतायत. पण युवा पिढीला समजलं की ही गीता आहेत ती मी परत मांडू शकते, मला याच्यातनं वेगळं मिळतंय. मग एखादी मुलगी उभी राहिली, आपल्या आईला घेऊन ती व्हिडिओज करायला लागली लोकगीतांचं. ज्यावेळी आपण आपल्या आजी आजोबांबरोबर आपल्याला बोलायला वेळ नाही, पण जेव्हा अशा गोष्टी बघत म्हणजे ह्या म्हणजे एक हा साधासा प्रयत्न होता गोव्याची लोकधारा या यूट्यूब चॅनल मार्फत. एक कोविडच्या कालखंडामध्ये आम्ही एक साधा प्रयत्न केला की आम्ही जतन करू शकतो का, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. पण अशा गोष्टी म्हणजे नजरेसमोर आल्या की जी मुलं आपल्या आजी आजोबांबरोबर घरात एक दोन शब्द बोलायची, मग त्यांना समजायला लागलं अरे माझ्या आजीकडे पण हे आहे, माझ्या आजोबांकडे पण हे आहे, माझ्या काकाकडे आहे. मग हळूहळू समजायला लागलं तुम्ही याल का, यांच्याकडनं घ्याल का माहिती, मग यांच्याकडे ही माहिती आहे ती तुम्ही घ्याल का, आमच्याकडे हे आहेत त्याचं फोटो वगैरे घ्याल का. मग अशा पद्धतीतनं मग समजायला लागलं की युवा पिढी लोकसाहित्याकडे वेगळ्या पद्धतीने बघते. पुढे समृद्धी, मला तुला विचारायला आवडेल की तू आता शाळेत गेली नाही सांगितलंस, तुला निसर्गाच्या शाळेत शिकली आहेस तू, पण हे करताना तू मराठीत तर उत्तम लिहितेस ते आम्ही वाचतोच, हिंदीतही तू उत्तम लिहितेस, शिवाय इंग्रजी कोकणीतही या चार भाषांमधून तू उत्तम लिहितेस. तर हे सगळं भाषांचं ज्ञान लिखाण ह्या चार भाषांमधून ते कसं काय झालं तुझ्याकडून? खरं तर भाषा शिकणं वगैरे माझ्यासाठी खूप सहज होतं, म्हणजे मला शिकायची गरजच पडली नाही, कारण की मराठी कोकणी ह्या माझ्या मातृभाषाच आहेत आणि आम्ही घरात कोकणी बोलतो. पण बघितलं तर तसं सगळं वातावरण मराठीच आहे, मराठीतच भेटलं. सुरुवातीला आई बाबाचे कार्यक्रम म्हणा किंवा अजून कोणते काही असलं तरी मराठीतच मराठी जास्ती कानावर यायची, आणि घरात आम्ही कोकणीच बोलतो त्यामुळे ह्या दोन भाषांचा काही प्रश्नच नव्हता. आणि हिंदी जी भाषा आहे ती पण आपली मातृभाषाच आहे. इंग्रजी जी आहे ती मला जेव्हा मला वाटलं शिकावंसं तेव्हा मी शिकायला सुरुवात केली. आणि माझ्यासाठी म्हणजे कोणाचं असं कधीच फोर्स नव्हता की तू हे शिकायला हवंस, तर त्यामुळे मला जेव्हा वाटलं म्हणजे मी बघत होते की आमच्या घरात सगळं म्हणजे शिक्षणाचंच वातावरण असतं, त्यामुळे आता मी ज्या वयाची आहे त्या वयाची मुलं त्यावेळी खूप असायची आमच्या घरी, काहीतरी सतत वाचत असायची, अभ्यासासाठी असायची, काहीतरी लिहित असायची. मग मी त्यांच्या
नोटबुकमध्ये वगैरे बघायचे तर काहीतरी कर्सिवमध्ये लिहिलेलं असायचं. सुरुवातीला मला ते आवडत नसायचं, म्हणजे हे काय आहे, विचित्रच भाषा आहे. आणि मी लहान असताना मला त्याच्यात इंटरेस्ट नव्हता. पण जेव्हा मला स्वतःहून जाणवलं की मीही हे शिकायला हवं, यामध्ये जास्त म्हणजे खूप साहित्य उपलब्ध आहे, किंवा अजून मला पुस्तकांची पूर्वीपासून आवड आहे, त्यामुळे भाषा मला जरी शिकायची गरज पडली नाही तरी त्या विकसित करण्यासाठी वाचनाचं खूप मोठा म्हणजे वाटा आहे. म्हणजे नंतर मग मला जेव्हा वाटलं की मी इंग्रजी शिकायला हवी, त्याच्यामध्ये अनेक पुस्तकं उपलब्ध असतील, तर ह्या एका विचाराने मी इंग्रजीकडे वळले. आणि जेव्हा शिकायला सुरुवात केली तेव्हा मला खूप आवड निर्माण झाली. आणि आता मला ह्या चारही भाषा विषयी खूप आवड आहे. इंग्रजी आणि मराठीतच जास्त वाचते मी, आणि बोलताना चारही बोलते भाषा, पण लिखाण आणि वाचन जास्त इंग्रजी आणि मराठीतच आहे, मराठीत जास्त आहे. आणि तर इंग्रजी म्हणजे शिक्षणाचा म्हणजे प्रक्रिया, म्हणजे मी आधी मला वाचायला सुरुवातीपासून यायचं, तर मी म्हणजे शिकायचा प्रयत्न केला जेव्हा मी सहज वाचत होते, वाचत गेले जरी समजलं नाही तरी वाचत गेले. म्हणजे सुरुवातीला काही शब्द कठीण होते, नंतर मग समजायला लागलं, मग डिक्शनरीमध्ये ऑनलाईन डिक्शनरीमध्ये शोधत होते, काही समजलं नाही तर आई बाबांना अजूनही विचारते, तेव्हासुद्धा विचारत होते. तर असेच विचारून शोधून. आणि वाचन म्हणजे आता लिहायला वगैरे मी कसं शिकले, तर आमच्या घरी न्यूजपेपर वगैरे असायचे आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी वाचत असतो, त्यामुळे मलाही ते वाचण्याचं कुतूहल होतं नेहमी. आणि मी एक एक शब्द असे म्हणजे विचारायचे हे काय आहे. आणि माझे काका अधूनमधून असं मला बोलायचं, ये तुला शिकवतं काहीतरी, म्हणजे आई वगैरे घेऊन, तर अधूनमधून असे कधी तेही दाखवायचे शिकवायचे. तर जेव्हा मला असं शब्द वाचायला येऊ लागले तेव्हा मी स्वतः शब्द तयार करू लागले. तर जास्तीत जास्त जण अशी प्रक्रिया असते की आम्ही स्पेलिंग वगैरे पाठ करतो, तर माझ्या बाबतीत तसं काहीच झालं नाही, मला काहीच पाठ करायची गरज पडली नाही, कारण मी स्वतः तयार करायचे. आणि नंतर जेव्हा मला लिहिता येऊ लागलं, वाचता येऊ लागलं, तेव्हा मी वाचून जास्त नॉलेज मिळण्याचा प्रयत्न केला आहे. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत बेन्स होम स्टुडिओ, a complete solution for your furnishing needs.